प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आदारान मॉडर्नाच्या दुयेंतींनी हो धोक्याचो पावणो कसो टाळू येता हे पळयले. त्रास करपी गंभीर दुयेसाचेर मॉडर्न होमिओपॅथी आपल्या कितल्याशाच वर्साच्या संशोधनाच्या आदारान हजारांनी दुयेंतींक सामान्य जीवन जगपाक मजत करता. डॉक्टर विजय कुमार माने अखंडितपणान संशोधन करतात आणि होमिओपॅथी उपचार पद्धतीन एक नवी क्रांती हाडटा. उण्या खर्चान खर दुयेसाक तोंड दिवन मॉडर्न होमिओपॅथी असंख्य पीडित आयज सामान्य जिवीत जगताना दिसतात. खर दुयेसाविशीं जनजागृती करताना होमिओपॅथी उपचार पद्धती सगळ्या अर्थान कशी योग्य आसा हे लेगीत मुखार हाडपाचो उद्देश ह्या कार्यावळींतल्यान करता. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनान लिव्हर सिरोसिसा खातीर मरण येवपी लोकांच्या वाडट्या आंकड्याविशीं खर हुस्को परगटायला. देखून आमच्या प्रेक्षकांक ह्या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान आव्हान करता की आमच्या ह्या समाज प्रबोधनात तुम्ही वांटेकार जायात. ही एका तरेची तुमची सामाजिक जबाबदारीच थारता. इष्टानो, भलायकीच्या मॉडर्न युग कार्यावळीन आयज सावन लिव्हर सिरोसिस ह्या गंभीर दुयेसाचेर डॉक्टर विजय कुमार माने सरांचे खासा मार्गदर्शन तुमकां मेळटलें. लिव्हर सिरोसिस हे अतिशय घातक दुयेस कळनासतना शरीरान पातळत असता. ताचे निदान जाय मेरेन दुयेंती सामको मरणाच्या दारान पाविल्लो असता. हालींच नामनेचे बॉलिवूड अभिनेते बिग बी हांणी लेगीत आपल्या लिव्हराची कार्यक्षमता उणी जाल्या अशें जाहीरपणान सांगिल्लें. कांय वर्सां पयलीं तांच्या शरीरान हेपेटायटीस ह्या जंतून संक्रमण केल्ल्यान तांच्या लिव्हराची कार्यक्षमता 75% उणी जाल्ल्याचे वैजकी तज्ञांक दिसून आयिल्लें. सांगपाचो तात्पर्य इतलोच की लिव्हर संबंधित दुयेसाविशीं तुमी सामके सतर्क रावपाक जाय. आधुनिक जीवनशैलीक लागून तुमी स्वताच कळनासतना शरीराक लुकसाण करतात. हे तुमी टाळपाक जाय. समाज सुदृढ जावपाक जाय. पूण जिविताक वेडो घाल्ल्या ह्या खर आनी गंभीर दुयेसाक आडावपाचें काम मॉडर्न होमिओपॅथी वरवीं कशें करतात हाचो प्रत्यक्ष अनुभव लिव्हर सिरोसिस आनी मॉडर्न होमिओपॅथीच्या ह्या खासा कार्यावळींतल्यान तुमकां मेळटलो. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मला डॉक्टरांनी जेव्हा ट्रीटमेंटसाठी मला एकत्र आम्हाला दोघांना नवरा बायकोनं आम्हाला जेव्हा बोलवलं तर ते 6 पॅनलमध्ये डॉक्टर कॉन्फरन्स रूममध्ये आम्हाला घेतलं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तुला जी डेट आहे ते 30 ऑगस्टपर्यंत तुला लास्ट डेट आहे. त्याच्या आतच तुला 50 लाखाची तयारी करायला लागेल. तर बायको काय म्हणाली, आता आपल्याकडे एक जुना पेपर मी वाचला होता जिथे होमिओपॅथिकच्या ट्रीटमेंटनी हे लिव्हरचं म्हणजे बरं होतं म्हणून. तर बोललं तर ते कॉलममध्ये बघितलं पोटात पाणी झालेलं सिस्टम म्हणजे 90% फेलियर झालेलं. हे सर्व ऐकून मला असं बरं वाटलं की बाबा ह्या डॉक्टरकडे गेलं तर निदान आपल्याला थोडंफार काहीतरी सहानुभूती मिळेल असं. तर बघूया आपण एक 50 लाख कुठे आणि होमिओपॅथीचं औषध असून किती असणार, तर तू जाऊन फक्त आता चौकशी करून ये असं बायकोला म्हणालो. आणि तिथेच मला हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट आहे आणि बायको माझी मॉडर्न होमिओपॅथिक हॉस्पिटलला तिकडे डिस्पेन्सरीला गेली. तिथे डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली. शेवटी रात्र झाली तिला. तेवढ्या रात्री तिने 8 का 9 वाजता तिला अपॉइंटमेंटची टायमिंग मिळालं आणि डॉक्टरांनी सांगितलं ते फाईल चालता तर डॉक्टरांनी पटकन सांगितलं मी तुमच्या पेशंटची गॅरंटी घेतो आणि तुमचा पेशंट तुम्हाला उभा करून देतो. आणि ही तर आपल्या म्हणजे हाताची केस आहे, ही काय जाणारी केस नाही आहे. पण तुम्ही ह्यातून पण 2-3 दिवस जर तुम्ही पुढे मागे कराल तर ही हाताबाहेरची केस जाणार आहे. हे डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे, ते बरोबर सांगितलेलं आहे. त्याचे 3-3 थेंब काढून 6 थेंबावर मला दिल्यावर काय म्हणजे एक पराक्रमच झाल्यासारखं झाला. म्हणजे मी स्वतःच म्हणजे घेतल्याबरोबर एवढ्या एनर्जेटिक वाटायला लागलं. मी जिथे बेड रिटर्न होतो मी स्वतःच उठून असं गपचूप येऊन माझ्या बायकोसमोर असं बसलो आणि बायकोला विचारलं काय का माझ्यामध्ये काय बदल वाटतं का तुला. तर ती पटकन काही बोलू शकली नाही. मी बोललं मला वाटतं त्या औषधाचे थेंब घेतल्याबरोबर माझ्यामध्ये एक चमत्कारच झालेले आहे. तर ती बिचारी मानसिक तणावाखाली असल्यामुळे तिला काहीच बोलताच येत नाही. पण मी तिला नंतर सांगितलं ह्या थेंबाने मी जे आता झोपलेलो होतो तिथून मी बसले आता उठून
अरे हो ना, तुम्ही कधीच स्वतःहून उठत मला तुम्हाला हात लावायला लागायचं, दुसऱ्याला कोणाला तरी बोलवायला लागायचं. तर मी म्हणलं बघ, ह्या औषधाचे त्या थेंबापासून एक 10 मिनटं गेले असतील, त्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये मला लगेच म्हणजे उठून स्वतःहून इच्छा झाली बसायची आणि मग बसलो. आणि तिथूनच मला ते माझी विल पॉवर वाढली आणि मी म्हणालो हे औषध आपल्याला नक्कीच सूट करणार. इथे आता आल्यावर मला 37वर आली आणि 37वर आल्यावर 24वर आली. पण ते म्हणाले नाही, तुझी 37 आहे ना, तर तुला म्हणे ऑपरेशन करायलाच पाहिजे. आपण लवकरात लवकर डिस्चार्ज घेऊया आणि आपल्या मॉडर्न होमिओपॅथीचं औषध चालू ठेवून आपण बरं होऊ, एवढं तर मला आता गॅरंटी आलेली आहे. आणि माझ्यामध्ये मी तेव्हा उठून स्वतःच थोडे 2 पावलं संडासाला वगैरे सर्व टॉयलेट विलेट सर्व आंघोळीला मी स्वतःच जात होतो. स्वतःचं करत होतो. पण जरा अशक्त होतो भरपूरच. मग तेव्हा माझी मिसेसची मला मदत लागायची हाताला पकडून वगैरे. पण स्वतः रोजचं आंघोळ वगैरे सर्व नित्यनियमाने करायचं. आणि झालं, ज्या 6 तारखेपासून मी औषध चालू केलं, 14 ऑगस्ट जेव्हा आली, तर त्या काळामध्ये ह्या औषधाचं मला एवढा गुण आला की मला असं वाटायला लागलं डॉक्टरांना कधी सांगतो आता मला डिस्चार्ज द्या, मी तुमच्या 50 लाखाची तयारी करतो म्हणून. आता काय सांगणार ना, डिस्चार्ज घ्यायचं आहे म्हटलं काहीतरी बोलायलाच पाहिजे. तर डॉक्टर म्हणाला ओके, मग तुम्हाला डिस्चार्ज, तुम्ही तर तसे फार नीट दिसतात, तपासलं वगैरे मला. आणि त्या 14 ऑगस्टला मला डिस्चार्ज सर्टिफिकेट सर्व फाईल माझी ओके करून दिलं. फक्त डॉक्टर मॉडर्न होमिओपॅथीवर विश्वास ठेवून मी नित्यनेमाने देवाचं नाव घेऊन आपलं औषध कंटिन्यू चालू ठेवलं. आणि असं करत करत आजपर्यंत मी संपूर्ण माझ्या पहिल्या रिपोर्टपासून हळूहळू रोज नेहमीच्या बिलिरुबिनमध्ये असं कमी मात्रा होत लागली. 7-8 पॉईंटच्या हिशोबाने माझी उतरायला लागली, जे म्हणजे 35 होती, 35वरून 24 आली, 24वरून असे 8-8 स्टेजच्या हिशोबाने संपूर्ण 5वर कधी आले कळलं पण नाही. विथिन 2 months 5वर येऊन कंप्लीट झालं. आणि आता मी रेग्युलर औषध 10व्या महिन्याचं आता घेणार आहे. तर त्या डोस अलीकडच्या 9व्या महिन्याचा डोस घेऊन 0.7 माझी कावेळी आता म्हणजे फुल नॉर्मल रेंजमध्ये आहे. जे आता चांगले सुदृढ माणसं जे असतात तशापैकी आहे. आणि लिव्हर माझा जो आजार होता ॲक्यूट कॉर्निक लिव्हर फेलियर म्हणून, त्या आजाराचं नावनिशाणच कंप्लीट मिटलेलं आहे. पण तरीसुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मला अजून 1 वर्ष औषध घेणं गरजेचं आहे. कारण ते संपूर्ण मुळापासून ते संपूर्ण नाश झालं पाहिजे. म्हणजे परत आणि तुमच्या आयुष्यात परत आणि तुम्हाला लिव्हरचा त्रास किंवा कावीळचा त्रास हा उद्भवणार नाही. मॉडर्न होमिओपॅथिक डॉक्टर विजयकुमार माने यांनी मला संपूर्ण ह्या आजारातून बरं केल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मनापासून मी त्यांचा ऋणी आहे. आणि असंच मी बाकीच्यांना पण ज्याचा कोणाला आजार हा झाला तर त्याचा पूर्ण लाभ या मॉडर्न होमिओपॅथिकपासून घेऊ शकतात, असं संपूर्ण मी तुम्हाला सांगू शकतो. त्यांच्यावर एक माणूस आहे, त्याने सांगितलेलं, मी ना पेपरात असं वाचलेलं आहे, एक मॉडर्न होमिओपॅथी म्हणून आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघा. मग बाकीच्यांना मी म्हणजे भावाला वगैरे सगळ्या नातेवाईकांना सांगितलं, बहिणींना वगैरे, असं मी आता तिथे जाणार हा. तर सगळेजण मला हसायला लागले, काय पेपरात वाचून जाते. अगं म्हटलं आपल्याला आता आर ना पार करायचं, त्या डॉक्टरांनी हे सांगितलं 25 लाख जीवाची गॅरंटी नाही. मग म्हटलं या पेपरात वाचून तर बघूया जाऊया. तर म्हटलं मी तिथे जाते आणि बघते ना, फाईल दाखवते. 8:30-9 वाजता माझा नंबर लागला आणि डॉक्टरांनी माझा चेहरा अगदी केविलवाना होताच म्हणजे असं. तर मी डॉक्टरांना फक्त फाईल जस्ट दाखवली. म्हटलं असं माझे मी 6 हॉस्पिटल फिरलेली आहे, कळव्या टू पर्यंत मी 6 हॉस्पिटल फिरले डॉक्टर. आणि मला सगळ्यांनी हात वरती केले आहेत आणि सांगितलं लिव्हर ट्रान्सफर आणि पेशंटची गॅरंटी नाही. आता मी लास्ट तुमच्याकडे आलेले आहे, तर तुम्ही काय मला डिसिजन देताय ते द्या. तर डॉक्टरांनी फाईल वगैरे व्यवस्थित चाळली वगैरे, सगळं काही रिपोर्ट वगैरे बघितले. आणि डॉक्टरांनी मला त्या दिवशी सांगितलं की मी तुमचा पेशंट 100% बरा करून देतो. 2च बॉटल्या तयार केल्या आणि डॉक्टरांनी सांगितलं ह्याचे 3 थेंब अर्धा चमचा पाण्यातनं घ्या आणि त्याच्यात 6 थेंब टाक आणि तू सुरुवात कर आणि 2-2 तासांनी द्यायचे. यांनी ते औषध घेतलं आणि लगेच आराम वाटायला. पण ते माझ्या काही लक्षात नाही आलं. मी आपले चिंतेतच आपलं नामस्मरण करत चालू होतं आपलं. आणि डॉक्टरांनी 100% सांगितलं. ह्या आनंदातच मी माझ्यात तल्लीन होती. आणि ह्याने कधी उठून बसले हे मला कळलं नाही. ह्यांनीच मला स्वतः सांगितलं, अगं बघ मी उठून बसलोय म्हणून. आणि मग दुसऱ्या दिवसापासून ते
परत 60 डोस गेल्याबरोबर एकदम म्हणजे त्यांच्या चेहऱ्यात जो काय फ्रेशनेसपणा आला तो खूपच एकदम टवटवीत दिसायला लागले. म्हणजे चेहऱ्यात ज्या हाताच्या काड्या होत्या त्या पण अशा व्यवस्थित 4 दिवसात म्हणजे त्यांना एवढं व्यवस्थित बरं वाटलं. आता ते नॉर्मल कंडिशनमध्ये आम्ही हे मॉडर्न होमिओपॅथिकचं औषध घेऊन बऱ्यापैकी म्हणजे फुल आमची प्रगती म्हणजे इम्प्रूव्हमेंट झाली. तर मी लोकांना अगदी कळकळीने विनंती करते की या मॉडर्न होमिओपॅथीकडनं औषध घ्या आणि आमच्यासारखे लवकरात लवकर बरे व्हा हीच मी लोकांना शुभेच्छा करते. कार्यक्रमात स्वागत आहे तुमचं सर. नमस्कार. नमस्कार. मॉडर्न होमिओपॅथी याद्वारे तुम्ही उपचार करता, तर प्रेक्षकांना हेही मला सांगायला आवडेल तुमच्या मार्फत की या उपचार पद्धतीकडे त्यांनी वळावं या संदर्भात काय सांगाल? कन्व्हेन्शनल उपचार पद्धती जी आहे प्रामुख्याने ॲलोपॅथी उपचार पद्धती आहे. मी माझं असं इथं सांगणं आहे, मला 19 वर्षाचा मी याच्यावर माझा संशोधन आहे, अनेक आजारांच्यावर 19 वर्ष याच्यावर काम करतो. मला हे जाणून आलेलं आहे की ॲलोपॅथीपेक्षा सुद्धा फास्ट रिझल्ट आपल्याला यामध्ये दिसून येतात. जसं आपण एक बाईट बघितली, प्रदीप रेवणकर नावाचे पेशंट आहेत, त्या पेशंटचा स्वतःचा अनुभव असा आहे की तो पेशंट कोमाटोज होता. म्हणजे 41 त्यांची काहीतरी कावीळ होती त्यावेळेला. आपल्याकडे ते आले, आपले औषधं घेऊन गेले. त्यांनी पहिला डोस दिल्यानंतर आपल्या औषधाचा पहिला डोस ज्यावेळेला त्यांनी खाल्ला त्यावेळेला पेशंट सांगतात की पहिल्या डोस नंतर ते उठून बसले. म्हणजे कितपत फास्ट काम करते आपण समजावून घ्यायला पाहिजे. म्हणजे आपला जो गैरसमज आहे की ॲलोपॅथीच फास्ट काम करते आणि होमिओपॅथी फास्ट काम करत नाही, हा गैरसमज आहे, हा समज नाही आहे. तर हा गैरसमज जो आहे तो आपण यातून दूर करून घ्यायला पाहिजे. म्हणजे हा एकाच पेशंटचा अनुभव नाही, अशा अनेक पेशंटचा अनुभव आहे की झपाट्यानं आपल्या औषध उपचार चालू केल्यानंतर जी लक्षणं आहेत ती झपाट्यानं कमी व्हायला लागतात. जसं पोटात पाणी झालेलं आम्हाला असं दिसून आलं की 1 महिन्यापासून ते 3 महिन्यापर्यंत पोटातलं पाणी कमी होते. समजा जो पेशंट 15 दिवसातून किंवा महिन्यातून ज्याला पाणी काढायला लागतं किंवा आठवड्यातून पाणी काढायला लागतं, अशा माणसाला 2 ते 3 महिन्यानंतर पाणी काढायचं बंद होते. आमचे अनेक पेशंट आपल्या औषध उपचारानंतर पहिल्या 3 महिन्यानंतर त्यांना पाणी काढावं लागलेलं नाही. काही रुग्णांना पहिल्या 1 महिन्यानंतर पोटातलं पाणी हे बंद झालेलं आहे तयार व्हायचं आणि पाणी परत काढावं लागलेलं नाही. दुसरी गोष्ट की कावीळ जी आहे ती झपाट्याने कमी येते. जसं मी त्या रेवणकर पेशंटचं उदाहरण दिलं किंवा आणखी बरेच पेशंट आपल्याकडे बाईट्स आहेत की 41 ची कावीळ त्या पेशंटची 35 झाली 4थ्या दिवशी, 4 दिवसानंतर. 1 महिन्यानंतर ती 22 वर कावीळ आली. म्हणजे या प्रकारे झपाट्याने म्हणजे ॲलोपॅथीचे जे रिझल्ट आहेत त्याच्यापेक्षा खूप क्विक रिझल्ट आपल्याकडे आहेत. याचं कारण की आपला रिसर्च काय करतो, सेल्युलर डिजनरेशन जे झालेलं असतंय त्याचं रिजनरेशन होते. कारण रिजनरेशन झाल्याशिवाय अशा प्रकारे रिव्हर्स होणं शक्य नाही ना. जी पॅथॉलॉजी ज्याला इरिव्हर्सिबल पॅथॉलॉजी असं पॅथॉलॉजीच्या सब्जेक्टमध्ये ज्याला इरिव्हर्सिबल पॅथॉलॉजी असं म्हटलं जाते, ह्या गोष्टी रिव्हर्स होतात हे आम्हाला दिसून आले. म्हणजे हे आमच्या उपचारानंतर मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर पॅथॉलॉजी ही इरिव्हर्सिबल राहिलेली नाही, ही रिव्हर्स होऊ शकते हे सिद्ध झालं यामध्ये. आणि म्हणून झपाट्याने लक्षणं कमी होतात. मग कावीळ कमी होते, मी सांगितलं आपल्याला, पोटातलं पाणी कमी होते. आणखी एक गोष्ट होते, लिव्हरच्या पेशंटमध्ये प्लेटलेट्स या ज्या आहेत या प्लेटलेट्स खूप कमी येतात. म्हणजे काही वेळेला 20,000 पण कमी येतात. पेशंटला रिपीटेडली ट्रान्सफ्युजन म्हणजे रक्त द्यावं लागतं, रिपीटेडली पाणी काढावं लागतं, हे तर आपण सांगितलंच आपल्याला. प्लेटलेट सुद्धा बऱ्याच वेळेला पहिल्या महिन्यानंतर प्लेटलेट्स वाढायला लागतात आणि टुवर्ड्स नॉर्मल येऊ शकतात, त्या येतात, येऊ शकतात म्हणण्यापेक्षा येतात आपल्या उपचारानंतर. हे जे बदल आहे ते फार फास्ट होतात. कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट जे आहे किंवा ॲलोपॅथिक ट्रीटमेंट आहे त्याच्यापेक्षा खूप वेगवान किंवा फास्ट असा आपला रिझल्ट आहे असं आपण म्हणू शकतो. नक्कीच. हे या दृष्टिकोनात जर का सगळ्यांनी विचार केला तर आपली जी मॉडर्न होमिओपॅथी आहे त्याच्याकडे नक्कीच त्यांनी गांभीर्याने बघायला हरकत नाही. फक्त एकच उपचार पद्धती आहे असा कुठेतरी जो समज झालाय तुम्ही म्हणाला त्यावरती थोडंसं लोकांनी विचार करायला पाहिजे मला वाटतं. आणि तो विचार करावा या दृष्टिकोनात मला तुम्हाला हे विचारायचं, जसं तुम्ही म्हणालात आता की कशा प्रकारे तुम्ही याच्यावर उपचार करता, तर हेच नेमकं आपण प्रेक्षकांना सांगूया की ही जी उपचार पद्धती आहे ती नेमकी कशा प्रकारे आहे. अशा प्रकारच्या आजारांवर जे अतिशय सिरियस पेशंट तुमच्याकडे येतात तर त्यांना तुम्ही नेमकं ट्रीट कशा प्रकारे करता. लिव्हर सिरोसिस या आजारावर म्हणजे या आजारापुरतं जरी आपण बोलायचं म्हटलं तरी कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये जसं आजाराची लक्षणं कमी करण्यासाठी समजा पोटात पाणी झालंय तर ते पोटातलं पाणी काढतील, रक्त कमी झाले तर रक्त चढवतील, काविळीसाठी उपचार करतील, बरोबर आहे, एवढेच उपचार करतील. याला म्हणायचं सिम्पटमॅटिक ट्रीटमेंट. आमच्या औषधांमुळे लिव्हर रिजनरेट होते कारण लक्षणं कमी येतात, रिपोर्ट जे टुवर्ड्स नॉर्मल्सी यायला लागतात. म्हणजे कावीळ कमी होते, प्लेटलेट वाढतो हे आपण सांगितलं, बरोबर आहे. म्हणजे आपली औषधं तितकी फास्ट काम करतात. ह्याचं कारण की हे रिजनरेशनचं काम आहे ते आपण करतो मोठ्या प्रमाणामध्ये. जी कन्व्हेन्शनल उपचार पद्धती आहे ह्याच्यामध्ये या लिव्हर सिरोसिसला एकच उपचार आहे, तो म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट. आणि ट्रान्सप्लांटसाठी जवळपास 30 ते 35 लाख रुपये खर्च येतो. जवळच्या व्यक्तीचं लिव्हर अर्धा भाग त्यातला काढून त्याला द्यायला लागतो, म्हणजे त्याचं आयुष्य त्या धोक्यात आलं त्या पेशंटचं. दुसरी गोष्ट ट्रान्सप्लांट सक्सेसफुल होईल याची काही खात्री नाही.
पण आम्हाला काय दिसून आलंय की आमच्या उपचार पद्धतीमुळे जवळपास येणाऱ्या प्रत्येक पेशंटला अशा प्रकारचा फायदा झालेला आहे. म्हणजे आमची औषधं हे रिजनरेशनचं काम जे आहे ते फार चांगल्या प्रकारे करतात आणि ॲलोपॅथीच्या उपचार पद्धतीच्या मानानं आपला खर्च खूप कमी आहे. दुसरी गोष्ट, आपली उपचार पद्धती जी आहे ती ओपीडी बेसिस ट्रीटमेंट आहे. ऍडमिट व्हायला लागत नाही. सर्जरी त्याच्यामध्ये हा भाग कितपत असतो त्याच्यामध्ये? ट्रान्सप्लांट म्हणजे सर्जरी झाली तर आमच्या उपचार पद्धतीमध्ये सर्जरीचा काहीच प्रश्न नाही आहे. आम्ही फक्त त्या औषधं दिलेले जे असतात त्या डोसेस प्रमाणे ते औषधं खायची पेशंटनं. दर 15 दिवसाला रिपोर्ट करायचे, पेशंटची जनरल कंडिशन सांगायची, फॉलो करायचं आणि औषधं घेत जायचं. त्यामध्ये आपल्याला फरक दिसून येतो. अशा प्रकारची आपली उपचार पद्धती आहे. त्यामध्ये इंजेक्शनची सुई सुद्धा लावली जात नाही पेशंटला, कारण सगळी जी औषधं आहेत ती ओरल इंटेक करायची, तोंडातून घ्यायची आपली औषधं आहेत. आरोग्याचा मॉडर्न युग या आपल्या कार्यक्रमामध्ये या सगळ्याविषयी बातचीत सुरू राहणार आहे. इथे घेतो एक छोटासा ब्रेक. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आजच्या आपण कार्यक्रमामध्ये बोलत आहोत लिव्हर सिरोसिस म्हणजेच यकृतासंदर्भातल्या गंभीर आजाराबद्दल आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजयकुमार माने. तुम्ही जसं म्हणालात तसं की सर्जरी विरहित आहे, पण आपण जसं बघितलं, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की कोमामध्ये असलेले सुद्धा पेशंट्स जे आहेत त्याच्यावरती तुम्ही उपचार करता. तर अशा वेळेला बऱ्याच वेळेला असं असतं की पेशंट्सना घरी ठेवणं हे कितपत हे असतं, कारण तुमच्या उपचार पद्धतीमध्ये तुम्ही म्हणालात तसं की आपल्याला ओरल इंटेक घ्यायचा आहे, इंट्रावेनस किंवा अशा कुठल्याही प्रकारचे त्याच्यामध्ये उपचार नसतात. तर अशा वेळेला ह्या पेशंट्सना तुम्ही ऍडमिट करून घेता किंवा कशा प्रकारे त्यांच्यावर ट्रीटमेंट तशी केली जाते? जर गरज असेल तर आपण ऍडमिट करून पण उपचार करू शकतो आणि जर गरज असेल तर ओपीडी बेसिस, म्हणजे मॅक्झिमम मोस्ट ऑफ द टाइम ओपीडी बेसिस ट्रीटमेंट आपण देऊ शकतो त्याला आणि त्यामध्ये लक्षणं झपाट्याने कमी येतात. म्हणजे ऍडमिट करायला लागेलच असं नाही, पण जर सिरियस कंडिशन मध्ये पेशंट असेल, समजा आता कोमामध्ये, कोमाटोज म्हटलं जाते त्याला, म्हणजे कोमामध्ये जायची शक्यता आहे, ज्याला सारखी वारंवार झोप येते किंवा गुंगीमध्ये जातो पेशंट, अशा वेळेला ऍडमिट करून उपचार चालू करणं हे जास्त हितवं किंवा सुखकारक राहील, पेशंटच्या दृष्टीने जास्त फायद्याचं राहील. नक्कीच खूप अतिशय चांगलं संशोधन तुम्ही करताय आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही आज या सगळ्या रुग्णांना ट्रीट करताय. मला तुम्हाला हेच विचारायचं होतं की हे जसं तुम्ही मॉडर्न होमिओपॅथी आहे त्याला नाव दिलेलं आहे, तर हे होमिओपॅथीशी थोडंसं इनडिफरन्स आहे का? त्याच्यामध्ये काही वेगळ्या प्रकारचं संशोधन तुम्ही या माध्यमातून करताय का? हा होमिओपॅथीचा एक पार्ट अँड पार्सल आहे. होमिओपॅथी हे फार व्हास्ट सायन्स आहे. जर्मनीचे संशोधक डॉक्टर सॅम्युएल हनीमान सर यांनी याचं होमिओपॅथीचं संशोधन केलेलं आहे. 200 वर्षापासून होमिओपॅथी ही प्रचलित उपचार पद्धती आहे, जगातल्या अनेक देशांमध्ये वापरली जाते. भारतामध्ये जगातले सगळ्यात जास्त होमिओपॅथी डॉक्टर आहेत आणि भारतामध्ये पूर्ण भारतभर होमिओपॅथीचे उपचार पद्धती घेणारे लाखो किंवा हजारो किंवा लाखो रुग्ण आहेत, आपण असं म्हणू शकतो. होमिओपॅथीमध्ये आपण हे गेले 19 वर्ष संशोधन केलंय. काही आजार जे आहेत या काही आजारांना आपण चॅलेंज म्हणून स्वीकारलं की काही आजारांना असं समजलं जाते की उपचारच नाही आहेत किंवा या आजारांना एकदा समजा पेशंट ग्रस्त झाला की बरा होऊ शकत नाही, असा एक समज आहे. या समजाला छेद द्यायचं काम आपण गेले 19 वर्ष करतोय. गेले 19 वर्ष आपण तेच काम करतोय. हे आपलं विशेष संशोधन असल्यामुळं ह्याला आपण मॉडर्न होमिओपॅथी असं नाव दिलंय.
ही उपचार पद्धती होमिओपॅथीच आहे, फक्त ही मॉडर्न आहे. होमिओपॅथीचं आपण मॉडर्नायझेशन ह्यामध्ये केलेलं आहे, काही बदल आपण त्याच्यामध्ये केलेले आहेत. आपल्या संशोधनानं आपण जे इनक्युरेबल डिसीज ज्याला म्हटलं जाते, हे बरं करायचं काम, लोकांना आशा द्यायचं काम, लोकांना जीवन द्यायचं काम, हे आपण फार चांगल्या प्रकारे करायला लागलो. म्हणून याला आपण मॉडर्न होमिओपॅथी म्हणू शकतो. आणि हे आपलं स्वतःचं संशोधन आहे, रिसर्च वर्क आहे. याला 19 वर्ष याच्यावर आपण काम करतोय. तर आता आपण पाहिलं, सरांनी सांगितलं की कशा प्रकारे या दुर्धर आजारावरती आपल्याला उपाय करता येतात मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून. कशा प्रकारे हा आजार जो आहे तो गांभीर्याच्या स्वरूपातनं आपण एका रुटीन लाईफ पर्यंत आणू शकतो. आपण पेशंट्सही बाईट ऐकले, त्याच्यामध्येही आपल्या लक्षात आलेलं आहे की त्यांनीही या आजारावरती मात केलेली आहे आणि एक रुटीन लाईफ जगतायत, तेही केवळ मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून. या विषयावरती आपल्याला सरांशी आणखीनही बातचीत करायची. इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लिव्हर सिरोसिस संदर्भात आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजयकुमार माने. सर, आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी या संपूर्ण आजारासंदर्भात तर माहिती घेतलेली आहे, कशा प्रकारे लक्षणं असतात, कशा प्रकारे निदान करता येतं, उपाययोजना कशा प्रकारे करता येतात आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून तुम्ही आतापर्यंत कशा प्रकारे अनेक रुग्ण बरे केलेले आहेत, ते अगदी रुटीन लाईफ आता जगत आहेत, इथपर्यंत आपण उदाहरणं पाहिली. सर, आपण जेव्हा कार्यक्रम हा सुरू केला तेव्हा तुम्ही सगळ्यात पहिले जे म्हणाला होतात की या रोगाचं एक प्रामुख्याने कारण जे असतं ते कुठेतरी मद्यसेवन असतं किंवा दारू पिणं हे असतं आणि बऱ्याच वेळेला याचं जे रूपांतर आहे ते या गंभीर स्वरूपाच्या आजारामध्ये होतं. मला तुम्हाला हे सांगायचं की प्रेक्षकांना आपण अशा प्रकारचं आवाहन या कार्यक्रमाच्या माध्यमातून करू शकतो का, की जेणेकरून अशा प्रकारचं हे प्रमाण कमी होईल? कारण त्यांना कुठेतरी ह्या अवेअरनेस असणं आज गरजेचं आहे की त्यांनी अशा प्रकारचं मद्यसेवन किंवा दारू पिणं किंवा अति जो प्रमाण वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी केल्यानंतर आपण या आजाराकडे थोडंसं जाणार नाही, या दृष्टिकोनातून काही होऊ शकतं. हो, हे सध्या काय झालंय, सोशल स्टेटस मानलं जायला लागलं दारू पिणं हे. तर ह्या गोष्टी कमी व्हायला पाहिजेत. कारण अशा आजारांना सफर होणं, अशा आजारांना निमंत्रण देणं म्हणजे दारू पिणं म्हणजे निमंत्रण देणं अशी गोष्ट आहे. त्यामुळे दारू प्यायच्या प्रमाणे जो सोशल स्टिग्मा म्हणतोय आपण, हा कमी व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि लोकांनी ते सिरियसली घ्यायला पाहिजे आणि जे दारू प्यायचं प्रमाण कमी करायला पाहिजे किंवा बंद करायला पाहिजे. कारण दारू ही शरीराला काय आवश्यक अशी काही गोष्ट नाही. नक्कीच. सर, जाता जाता तुम्हाला हेच विचारायचं आहे मला की मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून अशा प्रकारचे तुम्ही जेव्हा रुग्ण ट्रीट करत असता तेव्हा झाल्यानंतर पेशंट्स ते बरे झाल्यानंतर जेव्हा तुमच्याकडे येत असतील तेव्हा कशा प्रकारचा अनुभव असतो? कारण जसं तुम्ही म्हणालात तसं की अगदी बेड रिडन असतात आणि त्यानंतर ते एवढे एक आयुष्य स्वतःचं एक चांगल्या प्रकारे जगू शकतात, इथपर्यंत त्यांच्यात प्रगती होते. तर त्या माध्यमातून तुम्हाला कशा प्रकारचे अनुभव? आपण लोकांना, मी सांगितलं मगाशी की आपण एक नवीन जीवन लोकांना द्यायला लागलोय. आता पेशंट बऱ्याच वेळेला वयस्कर पेशंट आपल्याकडे असतात की पण काही वेळेला असं होतंय, म्हणजे मी विनयानं सांगतोय, मला स्वतःला काही मी महान आहे, मोठा आहे असं मला म्हणायचं नाही, पण काही वेळेला रुग्ण येतात आणखी त्यांना ते आपण जीवन दिलं असते ते पाय पकडायला बघतात की डॉक्टर तुम्ही आमच्यासाठी देव आहात. तर मी विनयानं मला हे सांगायचं की मी काय त्यावेळेला देव नसतो. मी डॉक्टर, माझी जी भूमिका आहे त्याला ट्रीट करायची आणि त्यांना त्या आजारातून बाहेर काढायचं जे माझं कर्तव्य आहे ते कर्तव्य मी पूर्ण करत असतोय. पण मला पण असं त्यावेळेला काही वेळेला भावनाशील व्हायला होतंय की अरे इतका वयस्कर माणूस, आपण त्याला एक जीवन दिलं, समजा या आजारामुळे
थोडंसं लाईफ होतं त्यांना आपल्या औषध उपचारामुळे, एक 10 वर्ष 15 वर्ष आपण जर त्यांना जास्त देऊ शकलो आणि देतो आपण बऱ्याच वेळेला, तर ती फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला पण ते भावनाशील व्हायला होतं त्यावेळेला, आणि आपल्याला पण वाटतं की समाजाच्या एक जे ऋण आहे आपल्यावर, ते समाजाचं ऋणाची परतफेड करायचा आपण थोडासा त्यामधून प्रयत्न करतो. नक्कीच. तर आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराबद्दल सगळी माहिती जी आहे ती जाणून घेतलेली आहे. त्याची लक्षणं कशा प्रकारे असतात, त्याचं निदान कशा प्रकारे केलं जातं, कुठल्या कुठल्या वैद्यकीय चाचण्या त्यासाठी महत्त्वाच्या असतात, आणि त्यानंतर त्याच्यावरती जे उपाय आहेत ते कशा प्रकारे केले जातात, आणि मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून हे रुग्ण जे आहेत ते कशा प्रकारे बरे झालेले आहेत, एक रुटीन लाईफ, एक आनंदी जीवन आज जगतायत, या सगळ्याची माहिती किंवा या सगळ्याचा जो अनुभव आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि या सगळ्याच्या मागे जे आहे ते यश आहे ते कुठेतरी या मॉडर्न होमिओपॅथीचं आहे. आणि त्यामागे विजयकुमार माने सर जे आहेत ते खूप काम करतायत, संशोधन करतायत. होमिओपॅथीला त्यांनी मॉडर्नायझेशन केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या रुग्णांना ते ट्रीट करतायत. सर, तुम्ही या कार्यक्रमात इथे आलात आणि या संदर्भात सगळी बहुमोल माहिती दिलीत त्याबद्दल तुमचे धन्यवाद. धन्यवाद. तर या कार्यक्रमासंदर्भात तुम्हाला काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला डॉक्टर मानेंशी काही बोलायचं असेल, तर या संदर्भात तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. आजच्या भागात आपण लिव्हर सिरोसिस या गंभीर आजाराबद्दल जाणून घेतलेलं आहे. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नवीन गंभीर आजारासोबत आणि त्यावरती मॉडर्न होमिओपॅथीचा उपचार कशा प्रकारे केले जातात या संपूर्ण संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा आरोग्याचं मॉडर्न युग. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने आणि लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजयकुमार माने लिव्हर सिरोसिस दुयेसाचेर मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.